आपण आज बघणार आहोत ड्राय कफ किंवा कोरडा खोकला. वातावरणाच्या बदलानुसार कितीतरी रोगी तुम्हाला आता बघायला दिसेल की अचानक कोरडा खोकला चालू होत जातो. लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत या खोकल्याचे लक्षण तुम्हाला जाणवता. ॲक्च्युली जसंही आयुर्वेद सांगतो की वातावरणात बदल होतो, तर त्या वातावरणाच्या बदलाचा परिणाम आपल्या बॉडीवर होत असतो. तर हा जो कोरडा खोकला आता जाणवतोय, यासाठी तुम्हाला काही घरेलू टिप्स मी सांगतोय, ते आजमावून बघा. त्यामध्ये जर खोकला सकाळी 6 आणि दिवसमाळाच्या वेळेस किंवा सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान जर येत असेल, तर ह्या अशा प्रकारच्या खोकल्यांना त्यामध्ये तुम्ही सुंठ, मध गरम पाण्यासोबत घ्यायचं आहे. अर्धा चमचा मध आणि थोडासा कांडीपेक्षा कमी सुंठीचा तुकडा एकत्र करून ठेचून घ्यायचा आणि तो चाटांच्या स्वरूपात घ्यायचा आहे. वरून गरम पाणी प्यायचं आहे. हा झाला सकाळी आणि सायंकाळी येणाऱ्या खोकल्यांसाठी. जर दिवसभर खोकला राहत असेल आणि कोरडा खोकला राहत असेल, खूप खोकूनही कुठल्याही प्रकारचं कफ निघत नसेल आणि घशात खवखव होत असेल आणि खोकला इथपर्यंत येत असेल का 1-1, 1.5-1.5 मिनटं सारखा खोकला चालत असेल, तर याच्यासाठी साधा सोपा घरेलू उपाय आहे. मोहरीचं, तिळीचं किंवा नारळ तेल यापैकी कुठलाही एक तेलाचा 1 चमचा तोंडात धरून हळूहळू गिळायचा प्रयत्न करायचा. असं दिवसातून जर 3 वेळेस केलं तर हा खोकलाही चालला जातो. तिसऱ्या नंबरचा खोकला असेल, तो दिवस रात्र हा काही बघणार नाही आणि एकदा जर चालू झाला तर खूप जोरात आणि खूप जास्त प्रमाणात खोकला येतो, जेणेकरून ज्याचं बरगड्या दुखणं आपण म्हणतो. त्याला डांग्या खोकला पण असं म्हणू शकतो आपण. तर ह्या अवस्थेमध्ये काही नाही, फक्त कुठले तरी गोड द्रव्य घ्यायचं. तुम्ही गोड खीर घेऊ शकता, गोड शिरा खाऊ शकता. यानेही किंवा कुठलीतरी गोड गोळी जरी चगळली, तरी याने हा खोकला जात असतो. या तिन्ही खोकल्यामध्ये वात, पित्त, कफचा अनुबंध वेगवेगळा असतो. त्यामुळे ही अवस्थाही वेगवेगळी असते. अशाप्रमाणे आपण घरेलू उपचार करून बघा. नाही फरक पडला तर संबंधित डॉक्टरला जरूर दाखवा. धन्यवाद.